हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पावसाळी रानभाजी कवळ्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी कवळ्याची भाजी अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर कढई मी तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चम्मच तेल तापत ठेवूयात. तेल चांगलं गरम झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये ठेचून घेतलेली लसणीच्या पाकळ्या टाकूयात. त्या थोड्याशा लालसर झाल्या की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. व हे सर्व आपण फ्राय करून घेऊयात तेलामध्ये मीडियम फ्लेमवरतीच. तर इथे कांदा फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिरून घेतलेली भाजी टाकून घेणार आहोत. तर त्यासोबतच आपण दोन भेंडी अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकणार आहोत. त्यासोबतच बारीक चिरून घेतलेली कवळ्याची भाजीसुद्धा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तर सर्व कवळ्याची भाजी याच्यामध्ये टाकून घेऊन आपण ती एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे भाजी मिक्स करून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मीठ टाकून झाल्यावरती ही भाजी आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर भाजीवरती झाकण ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून आपण ही भाजी मीडियम फ्लेमवरती साधारण 5 ते 10 मिनटं शिजू देऊयात. तर अशा प्रकारे आपण पाणी ठेवून ही भाजी शिजवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता ही भाजी शिजलेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.